आता तू टेस्ट करून दाखव. तोडते आहे. हे मी ताईसाठी खास बनवले आहे. वाटतं ना का असं कधी कधी चांगलं चांगलं काहीतरी खायला पाहिजे ना. आणि आता मम्मीकडे आहे म्हटल्यावर काय प्रॉब्लेमच नाही ना, प्रश्नच नाही माझा. मी तर चांगलं चांगलं करून घालणार होत तिला. आता मी म्हटलं ताईसाठी काय बनवू, तर म्हटलं काहीतरी चटक पटक बनवते. मस्त झालेत एकदम हे. नमस्ते. आज मी कटलेट बनवते आहे. पनीर कटलेट म्हणजे व्हेज. त्याचं तुम्हाला साहित्य दाखवते. आता हा ब्रेड क्रम केलेला आहे. ब्रेडचा चुरा करून घेतला आहे मिक्सरमध्ये बारीक करून. आणि त्याच्यासाठी ही शिमला मिरची एक घेतलाय बारीक कापून. हा पनीर घेतलाय थोडासा किसून घेतलाय. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे शेजवान चटणी घ्यायची आहे. हे ऑर्गॅनो घेतलेला आहे. एक कांदा कापून बारीक, कोथिंबीर पण बारीक करून घेतलेली आहे. आणि आपल्याला 2 बटाटे आहेत ना, ही चांगली शिजवून मी आता किसून घेतलेली आहेत. हे काय बोलतात ताई याला? सीझनिंग. हे सीझनिंग पण याच्यामध्ये घ्यायचं आहे मिश्रणामध्ये. आणि आपल्याला 2-3 चमचे इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आणि आपल्याला पेस्ट बनवायची आहे. 2 चमचे मैदा घेतलाय. आता मी जसं जसं बनवेन ना तसं तसं तुम्हाला माहिती पडेल की मी म्हणजे कोणतं साहित्य कुठे वापरते. आता मी पहिला आहे ना मिश्रण बनवते. हे सर्व आता मिक्स करायचं आहे. कांदा, पनीर पण किसून घ्यायचा चांगला, कोथिंबीर, ह्याच्यामध्ये ऑर्गॅनो घ्यायचा आहे थोडासा, हे शिजलिंग घ्यायचं आहे थोडासा. आपल्याला शेजवान चटणी 2 चमचे घ्यायचे. थोडासा नावाला मीठ टाकायचं, कारण शेजवान चटणीमध्ये मीठ असतो ना. हे 2 चमचा शेजवान चटणी. साहित्य जमा करायलाच वेळ लागतो, बाकी करताना काही टेन्शन नसतं, पटापट होऊन जातं सगळं. आता हे आपलं मिश्रण मिक्स करायचं. तर हे आपलं मिश्रण बघा एकदम मस्त रेडी झालेलं आहे. आता ह्याचे आपण आहे ना कटलेट सारखे शेप द्यायचा, म्हणजे आपल्याला वड्या बनवायच्या आहेत. तुम्ही गोल पण बनवू शकता, चौकोनी पण बनवू शकता, कसे पण आकार तुम्ही द्यायचा. कसा पण गोल दिला तरी चालेल. मी आता गोलच देते. रोल केले तरी चालतील. रोल केले तरी पण चालतील. रोल करू? हा, कसे पण कर. रोल केले तर अजूनच चांगलं वाटेल. हे बघ असे आहे ना. आता तुम्हाला हे समजा वळलेत नाही ना, असे बनलेत नाही ना रोल, समजा पॅटीस कसा पण कटलेट, तर तुम्ही त्याच्यामध्ये ब्रेडचा क्रम, हा ब्रेड क्रम केलेला आहे ना चुरा, तो पण थोडा मिक्स करू शकता. नाहीतर पनीर जास्त घ्यायचा. आता आपला आतला सारणाचे गोळे करून घेतले आपण, असे लांब लांब कटलेट टाईप. आणि आता आपण आहे ना हे बाहेरचं आवरण, त्याला आवरण बोलतात बाहेर, पारी हा बनवायची. आता याच्यामध्ये आहे ना हे बटाटा शिजवलेला आहे ना, त्याच्यामध्ये थोडासा ब्रेड क्रम टाकायचा, कारण त्याला कटलेटला पण लावायचं आहे. आणि त्याच्यामध्ये 2-3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. आधी 2 चमचे टाकून बघते. आणि याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे. ते बटाटा आहे ना त्याच्यामध्ये. बटाटा आहे, पण थोडासा आहे ना चवीपुरता त्याच्यामध्ये मीठ पण घ्यायचं आहे थोडासा. आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकते त्याच्यामध्ये कलरसाठी. मी घेतली नाही, आता घेते. थोडीशी हळदी टाकते. आता हे आपण आपला गोळा करून घ्यायचा आहे. पाणी नाही टाकायचं आहे. म्हणजे पाणी न टाकता मी असा गोळा करून घेतलाय. म्हणजे असा इथपर्यंत सुका करायचा. आपल्याला कमी वाटला ना तर थोडा तांदळाचा पीठ घ्यायचा एक्स्ट्रा आणि असा गोळा करून घ्यायचा. आता आपण इथे किती 7 बनलेत ना आपले. मग ह्याचे पण आता 7 गोळे करायचे आहेत. हा, हे त्याच्यावरती लावायचे. हे आवरण आपण कसं मोदकाची पारी बनवतो, हे आपले कटलेट कसे लांब झालेत आहेत ना, मग त्याला लांब पारी बनवायची. लांब कशी पारी बनत नाही ना. मग आता मी काय केलं माहितीये का, ही पारी अशी थापून घेतली, अशी पोपी सारखी अशी आता थापून घेते. आता नाहीतर आपण गोल केले ना, तर गोल केले ते बघ असे बनतात.
असे गोल करून आतमध्ये आपण हे असं मिश्रण भरू शकतो. अशी पारी. तर आता मी कसे लांब कटलेट बनवले ना, लांबडे. हो. मग त्याला हे गोल करून नाही होणार, म्हणून त्याला लांब थापायचे. अशी मी अशी पारी थापली आहे बघ, है ना. आता ही अशी निघते पण प्लास्टिक वरून, पण अशी ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे आपलं कटलेट असं गुंडाळायचं. झालं. बरोबर ना. असं आरामात काम करायचं. जरा चांगलं खायला पण लागतो ना, टेस्टी. म्हणजे जरा करताना पण थोडी मेहनत लागते. हे आपले असे मस्त पैकी झालेत आहेत. असे आता सर्व कटलेट करून घेते आणि ताईला आता जरा मी बसायला सांगते. उभी आहे बिचारी. हे बघ असे करते आता सर्व. मिलते थोडेसे ब्रेक के बाद. आता इथे कटलेट असे बनवून घेतलेले आहेत सगळे. आता फ्राय करायचे आहे. पण फ्राय करायच्या आधी आहे ना, मला इथे 2 चमचे मैदा घेतलाय. त्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. थोडंसं त्याच्यामध्ये थोडंसं नावाला मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून त्याचा घोल तयार करायचा आहे. आता इथे मैद्याचा घोल करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपलं एक एक कटलेट आहे ना, असं मिक्स करायचं, पिठामध्ये घोलून घ्यायचं आणि ब्रेडमध्ये आपला हा हात नाही लावायचा ब्रेड क्रम्बला, कारण काय माहितीये ते चिकटणार हाताला. सुका हात लावायचा. तेल तापला काय बघते, तापला आहे ना. आता त्याच्यामध्ये आपले रोल सोडते. दाखव, ब्रेड क्रम आपला बरोबर पुरला ना. हो. आता इथे सर्व मी तेलामध्ये टाकले आहे आणि कसे शॅलो फ्राय करायचे, नाहीतर डीप फ्राय करायचे. डीप फ्राय केले तर लवकर तळून होतील. आता हे पॅन मध्ये आहेत ना, म्हणून मी सर्व टाकले. नाहीतर कढईमध्ये असले असते ना तर 2-2 फ्राय करून काढले असते. झटपण होतात ना, पटकन एकदम. ते आपले कटलेट बघा मस्त एकदम कडक लागतात आहेत. खाली कडक लागतात आहेत. मला भीती वाटत होती, कारण ते आतलं सारण जे आहे ना ते जाडं होतं, फसफशीत होतं ना. म्हणजे मला भीती वाटत होती आधी बनवताना, म्हणजे कसं फुटतं की काय. पण नाही फुटत आहे बघा. मस्त ना, मस्त झाले गोल्डन. छान झालेत आहेत. मस्त फिरवले ना, कलर छान आलाय. कटलेट 2 माणसं खाऊ शकतात ना एक साथ. 2 बस होतील. सॉस बरोबर मस्त लागतील ना. सॉस बरोबर. आणि तसं मग बघायला गेलं की आतमध्ये भाजी आहे ना, वर बटाटा आहे. असंच पण खाऊ शकतो माणूस चहा बरोबर, नाश्त्याला. आता हे आपले कटलेट आहेत ना, सारखे फिरवत नाही राहायचे. एका बाजूने झाला कलर ना की दुसऱ्या बाजूला फिरवायचं आणि ते आपले काढायचे. जास्त पण नाही. ते आता कुरकुरीत झाले ते बघ. आवाज येतोय. हो, क्रंची आवाज येते. आता इथे कटलेट बघा एकदम मस्त छान झाले आहे. आणि ताईन बघा शेप मस्त सजवले आहे. कोथिंबीर वगैरे लावून ना घसरतोय, म्हणतो मला लवकर खाऊन टाका. तो ते सारखा घसरतोय. एकदम क्रंची, एकदम क्रंची झाले, छान झाले. आता तुम्हाला ताई टेस्ट करून दाखवेल. आणि खास मी ताईसाठी केलेले आहेत. खास ताईसाठी पण आणि तुमच्यासाठी पण, सर्वांसाठी. खूप दिवसांनी रेसिपी बनवली आहे. थोडंसं हातावर माझ्या तेल पण उडालं, कारण खूप दिवसांनी केले ना, म्हणून. आले चल आता कटलेट खाऊन दाखव, मस्त टेस्टी. आमचे मास्टर शेफ आलेत. कमी झालेत. हा कमी झाले. 2 कोणीतरी खाल्ले वाटतं. कधी खाल्ले? कोणीतरी खाल्ली असेल, पण टेस्टिंग करून नाही दाखवली आहे. ज्याला आवडतं त्याने खाल्ले. ज्याच्यासाठी बनवले ना त्या व्यक्तीने खाल्ले. तू खाता टेस्ट करी. नाही, तू पहिला टेस्ट करून दाखव. वाव, मस्त. आता मस्त छान आहे ना. एकदम आतमध्ये एकदम खुला खुला झालाय सारण, त्याचं मिश्रण. खाते सॉस मधून खाते. कुरकुरीत आहे वाटतं. हा मस्त लागतं एकदम. एकदम भारी. त्यांना सांग तुम्ही पण बनवा. बिना सॉसचे पण चांगले लागतात. मी काय बोलली, बिना सॉसचे चांगले लागतात.
तुम्ही पण करून बघा, अशी मस्त एकदम मस्त. पप्पूला आवडले असते ना. खाल्ली असते, दोघांनी खाल्ले असते, काजलने पण मस्त. कुरकुर आवाज येतो आहे. मस्त एकदम. म्हणून चोरीने काय केलं माहितीये का, पहिले 2 खाऊन घेतले. असं असतं माणसाचं, कधी करते आणि कधी खाते. 2 खाल्ले मी आधीचे. असं तुम्ही पण आपलं तुमच्याकडे अशी सून असेल, तुमची मुलगी असेल, तर असं चांगलं चांगलं करून घाला. आणि मस्त एकदम छान वाटलं मला. आणि आज असं मी आवडीने बनवली, म्हणजे ताईला पाहिजे म्हणून. हा. ताईने म्हटलं काहीतरी मम्मी असं चटर मटर काहीतरी बनव, चटक मटक. मी म्हटलं तुला कटलेट बनवते. आणि पनीर होता ना, तर पनीरचं बनवले मम्मीने तसे. आणि या टायमाला पनीर पण जास्त खायचा असतो माणसाने. पालेभाज्या खायचे, पनीर खायचा, कडधान्य खायचे. असे सर्व जेवढं जेवढं काय खायला व्हायचं होईल ना, ते सर्व खात राहायचं. मस्त. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मस्त वाटला काय सांगा. आणि या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. टिंग.